राज्यातील जिल्हा परिषदामधील पदभरतीची तुम्ही वाट पाहून आहात. ती पदभरती प्रक्रिया पूर्ण करण्याबाबत सध्या शासन काय कार्यवाही करते? 2 वेळेस वेळापत्रकं रद्द झाली, त्यामुळे विद्यार्थी हतबल आहेत. नवीन जाहिरात प्रसिद्ध होत नाही. त्यासाठी मित्रांनो आज विधानसभेमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला. त्याचं उत्तर ग्रामविकास मंत्र्यांनी दिलेलं आहे. सध्या या पदभरतीची काय स्थिती आहे त्याबद्दल खुलासा करण्यात आलेला आहे. तीच माहिती आपण बघूयात. सर्वात अगोदर यामध्ये काय प्रश्न विचारले शॉर्टमध्ये तुम्हाला सर्व माहिती देतो मित्रांनो. 1 नंबरचा प्रश्न आहे 2015 पासून ही पदभरती प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. बाकी जाहिराती आल्या परंतु ही पदभरतीची जाहिरात पूर्ण होऊ शकली नाही पदभरती त्याबद्दल विचारलेलं आहे. त्यानंतर पुढे त्यांनी बांधकाम विभागामधील जिल्हा परिषदेची काही पदं आहेत त्याबद्दलही विचारलंय आणि त्यानंतर मित्रांनो आरोग्य विभागातील तुमचे आरोग्यसेवक आरोग्यसेविका या पदांसाठी अर्ज मागवले होते. जवळपास 13,000 पदं आहेत. या 13,000 पदांमध्ये सर्व संवर्ग येतात. एकूण 18 संवर्ग आहेत. त्यासाठी त्यांनी म्हटलंय की जवळजवळ 11.5 लाख अर्ज प्राप्त झाले होते. 2018 मध्ये याचे तुमचे फॉर्म भरून घेतले होते आणि महा ई पोर्टलद्वारे फॉर्म भरून घेतलेले ते रद्द केल्यामुळे ही भरती प्रक्रिया रद्द करण्यात आलेली आहे. तेही या ठिकाणी सांगितलंय. मग आता सध्या 2023 मध्ये व त्या दरम्यान ग्रामविकास विभागाअंतर्गत ही आरोग्य विभागाशी संबंधित 10,127 पदं आहेत मित्रांनो आणि बाकीची जी राहिलेली पदं आहेत ती पदभरती प्रक्रियेची सद्यस्थिती काय आहे? तसेच जिल्हा परिषद पदभरतीसाठी अर्ज भरलेल्या उमेदवारांची वय दिवसेंदिवस वाढत असून ही पदभरती प्रक्रिया होत नसल्याचे निदर्शनास आले आहे. हेही खरं आहे काय? तर 4 नोव्हेंबर रोजी मित्रांनो पुणे जिल्हा परिषद मार्फत 13,521 पदांसाठी सरळ सेवा पदभरती पुणे जिल्हा परिषदेने घोषित करून या ठिकाणी मित्रांनो अर्ज मागवले होते. जवळपास 25,87,00,000 रुपये त्यासाठी जमा शासनाकडे आहेत. हेही खरं आहे काय विचारलंय आणि मित्रांनो मग हे पदभरती रद्द केली मागील काळामध्ये. त्यानंतर मग तुम्ही वेळापत्रक प्रसिद्ध जाहीर करूनही पुन्हा ती रद्द केल्यामुळे परीक्षा त्वरित घेऊन सदर भरती प्रक्रिया तात्काळ सुरू करण्यासाठी शासनाने कोणती कार्यवाही केली आहे व विलंबनाची कारणे काय आहेत त्याबद्दल प्रश्न विचारलेला आहे. तर स्वतः श्री गिरीश महाजन या ठिकाणी ग्रामविकास मंत्र्यांनी याबद्दल माहिती दिली आहे. हे सर्व खरं आहे ते म्हणतायत. तर ग्रामविकास विभागामध्ये मित्रांनो तुमचे जवळजवळ 25 कोटी जवळजवळ 26 कोटीपर्यंत पैसे जे आहेत तुमचे जमा आहे 2019 चे अजूनपर्यंत एकाही विद्यार्थ्याला त्याचे पैसे भेटलेले नाहीत. जवळजवळ मित्रांनो 11.5 लाख 12 लाख पर्यंत अर्ज या ठिकाणी प्राप्त झाले होते. ती परीक्षा तर महापरीक्षा पोर्टल रद्द झाल्यामुळे रद्द करण्यात आली. त्यानंतर आरोग्य विभागाची किंवा इतर जी पदांची पदभरती आहे त्यासाठी मित्रांनो कालबद्ध कार्यक्रम तयार करण्यात आले. शासनाने ते वेळापत्रकही जाहीर केली परंतु परीक्षा होऊ शकली नाही, रद्द करण्यात आली. तर आता पुढे नेमकी मित्रांनो सध्या प्रोसेस काय आहे, याची जाहिरात कधीपर्यंत येणार त्याबद्दल तर त्यांनी माहिती दिली नाही, परंतु काय प्रोसेस चालू आहे त्याची माहिती देण्यात आलेली आहे. ते म्हणतात की सामान्य प्रशासन विभागाने जे निर्देश दिलेले आहेत TCS IBPS या कंपन्यांद्वारे ऑनलाईन पद्धतीने ह्या परीक्षा घ्यायच्या आहेत. त्यानुसार जिल्हा परिषद स्तरावर IBPS या कंपनीसोबत सामंजस्य करार MOU अंतिम करण्याची कार्यवाही सुरू आहे. तदनंतर ॲप्लिकेशन पोर्टल विकसित करून लवकरच जिल्हा परिषद स्तरावर जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर पहा मित्रांनो पहिल्यांदा TCS मार्फत परीक्षा घेतल्या जाणार होत्या परंतु TCS चे काही सेंटर्स नसतील किंवा काही टेक्निकल इश्यू असतील त्यामुळे त्यांनी ते कॅन्सल केले. आता सध्या IBPS या कंपनीसोबत मित्रांनो करार सुरू आहे. त्या करार जसा पूर्ण होईल तदनंतर मित्रांनो ॲप्लिकेशन पोर्टल म्हणजे एक वेबसाईट तुमची बनवली जाईल. त्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येतील. जिल्हा परिषद स्तरावरती ही पदभरती प्रक्रियेचे अर्ज तुमचे मागवले जातील आणि प्रत्येक जिल्हा परिषदेची जाहिरात प्रसिद्ध होईल. त्यांनी या ठिकाणी म्हटले जिल्हा परिषद स्तरावर जाहिरात प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे प्रत्येक जिल्हा परिषदेची वेगवेगळी पदांची जाहिरात तुम्हाला पाहायला भेटेल. तर मित्रांनो यासाठी किती वेळ लागणार अजून ॲप्लिकेशन पोर्टल तयार करण्यासाठी किंवा ही MOU म्हणजे सामंजस्य करार कंपनीसोबत सुरू आहे असं म्हटलेलं आहे. किती वेळ लागेल, किती दिवसात हे सर्व होईल त्याबद्दल मात्र डेडलाईन या ठिकाणी दिलेली नाही. तर काय सद्यस्थिती आहे ती आपल्याला या प्रश्नाच्या उत्तरामधून मित्रांनो समजलेली आहे. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. जाहिराती 100% यांना प्रसिद्ध कराव्याच लागतील. ही पदभरती पूर्ण करावीच लागेल कारण की 2015, 2018, 2019 जवळजवळ 3 वर्ष झालं ही पदभरती पूर्ण होऊ शकलेली नाहीये. तर मित्रांनो याच्यामध्ये अजून महत्त्वाचा प्रश्न विचारला गेला तो सर्वांचा खूप महत्त्वाचा आहे जो की वयोमर्यादेबद्दल. तर मित्रांनो तुम्ही जर वयाधिक्य म्हणजे एज बार या ठिकाणी होणार असाल तर सध्या वयाधिक्य झाली असल्याने ते परीक्षेत बसण्यास अपात्र होऊ नये याकरिता अशा उमेदवारांचे अर्ज स्वीकारून पुढील फक्त एका परीक्षेकरिता बसण्याकरिता अशा उमेदवारांना वयोमर्यादेमध्ये सूट देण्यात आलेली आहे. म्हणजे या परीक्षेमध्ये तुम्हाला वयाधिक्य एज बार जरी झालेला असेल तुम्ही तरी देखील तुम्हाला सूट देण्यात आलेली आहे. त्याची माहिती या ठिकाणी मित्रांनो दिलेली आहे. तर खूप महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. सध्या मित्रांनो अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे त्यामध्ये हे प्रश्न विचारले जात आहेत परंतु नेमकी जाहिरात कधी येणार त्याबद्दल मात्र अजूनपर्यंत माहिती दिली जात नाही. प्रोसेस सुरू आहे मित्रांनो. जाहिरात यायला वेळ लागू शकतो त्यासाठी तुमचा अभ्यास चालू राहू द्या. जशी जाहिराती प्रसिद्ध होतील तशी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर माहिती मी शेअर करणार आहे. कारण की मित्रांनो आपल्याला माहिती असेल गव्हर्नमेंटचं काम खूप स्लो पद्धतीने चालतं. एकतर याच्यामध्ये मित्रांनो 3 वेळेस वेळापत्रक त्यांनी प्रसिद्ध केली ती रद्द झाल्यामुळे जाहिराती येऊ शकलेल्या नाहीत. त्यामध्ये मग कंपनीसोबत आता सध्या अजून IBPS कंपनीसोबत करार सुरू आहे. IBPS कंपनी मित्रांनो खूप फास्टमध्ये तुमच्या परीक्षा घेते. जशी जाहिरात येईल तशी तुमचे ॲप्लिकेशन पोर्टल वगैरे सर्व त्यांचं नियोजन अगोदरपासूनच असणार आहे. जसे जाहिरात येईल तसे तुमचे लगेच ॲप्लिकेशन घेतले जातील आणि लवकरात लवकर तुमच्या ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेतल्या जाणार आहेत. त्यासाठी तुमचा अभ्यास चालू राहू द्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती होती. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा पुढील अपडेटसाठी. धन्यवाद.